कणकवली तालुक्यात कोंडिया गावामध्ये एका काजू बागेच्या ठिकाणी भरदिवसा बिबट्या मुक्त संचार करताना आढळून आला। हा बिबट्या लोकांच्या वर्दळीनंतर देखील पळून गेला नाही। त्यातच येथील ग्रामस्थांपैकी एकाने तर बिबट्याच्या जवळ जाण्याचा स्टंट देखील केलाय। मात्र सुदैवाने त्या बिबट्याकडून साऱ्या प्रकारानंतर शांत राहण्याची भूमिका घेतल्याने हा बिबट्या जखमी असल्याची शक्यता वर्तवण्यात आली। त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेत। मात्र काही वेळानंतर हा बिबट्या पुन्हा जंगल भागात पसार झाला। मात्र या सगळ्यात चर्चा रंगली होती ती स्टंट करणाऱ्या ग्रामस्थाची। बार लागलो जखमी आले तो नाही ते एवढं काय थांबता वरिष्ठ होत कोण येतच सांगितलं फोन केला। थांबा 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 तो भाडा लागला पायाक लागला पुरी पता का बोलव ना काय सांगशील सरपंच काय सांगितलं का बारबीर कोणतरी लावलं नाही लागलं नाही काय जसं काय तो राखणू तसं काय तो जाता आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।